सिंपल सेंटेन्स पाहतोय, सेंटेन्सचे पॅटर्न पाहतोय. मग सेंटेन्सचे दोन प्रकार पडतात. एक सिंपल सेंटेन्स असतं, एक सिंपल सेंटेन्स आणि एक टेन्स. इथं बघा काय लिहिलंय. सिंपल सेंटेन्स म्हणजे काय असतं, इथे कोणतेही कार्य होत नाही, देअर आर नॉट हॅपनिंग, कुठलीही ऍक्शन होत नाही, देअर आर ओनली डिस्क्राईब, इथं काहीतरी डिस्क्राईब केलं जातं. त्याचे पुन्हा दोन प्रकार पडतात, एक प्रेझेंट सिंपल सेंटेन्स आणि एक पास्ट सिंपल सेंटेन्स. आता एक वाक्य आहे तुम्हाला, आय एम अ टीचर, तर कोणती ऍक्शन होते का नाही होत, मग तशाच प्रकारचे ह्याला म्हणून ह्याला सिंपल सेंटेन्स म्हणलं जातं. नंतर आय वॉज अ स्टुडंट, इथं काय बघा, मी एक स्टुडंट होतो. स्ट्रक्चर बघा सिंपल सेंटेन्सचं, मी एक विद्यार्थी होतो. आय वॉज स्टुडंट, विद्यार्थी होतो. इथं कुठली ऍक्शन घडते का, नाही घडत. मग सिंपल सेंटेन्स मध्ये काय येतं, तर एम, इज, आर, नंतर वॉज, वेअर, हे मेन वर्ब म्हणून वापरले जातात. ऍक्शन वर्ब येत नाहीत, मेन वर्ब वापरले जातात, ऍक्शन वर्ब येत नाहीत, म्हणून याला सिंपल सेंटेन्स म्हणलं जातं. आपण काय वाक्य बघणार आहात. आणि टेन्समध्ये काय असतं, तर टेन्समध्ये 12 काळ असतात, तिथे ऍक्शन घडत असते, इथे कार्य घडते, की वेअर समथिंग इज हॅपनिंग, कुठली तरी ऍक्शन घडत असते, काहीतरी घडत असतं. आय एम इटिंग, काय मी खात आहे, इथं खाण्याची क्रिया आहे. इथं काय मी टीचर आहे, इथं डिस्क्राईब केलं ते माझ्याबद्दल माहिती सांगितलेली आहे, आय विषयी माहिती सांगितलेली आहे. ओके, तो काही टीचर आहे, तो काय होता, तर विद्यार्थी होता. इथं मी काहीतरी खात आहे, मी काहीतरी करत आहे, हे टेन्स. ह्या दोघातला हा फरक डिफरन्स असतो. इथं ऍक्शन घडत नाही, आणि इथं ऍक्शन घडते, हे महत्वाचं आहे. मग वाक्य बघा पुढची कायदेशीर प्रकारची. तर इथं काय मी वाक्य देत, तुम्ही अशा प्रकारचे तर वाक्य बनवू शकता. स्ट्रक्चर बघा, पहिल्यांदा सब्जेक्ट असतो, त्याच्यानंतर एम, इज, आर. आपण दोन पॅटर्नमध्ये हे व्हिडिओ बघणार आहे, वॉज, वेअरचं नंतर बघणार आहे. एम, इज, आर प्लस ऑब्जेक्ट. मग पुढे तुम्ही ऑब्जेक्ट घेऊ शकता, ऍडजेक्टिव्ह जोडू शकता, ऍडवर्ब घेऊ शकता, फ्रेज घेऊ शकता, क्लॉज घेऊ शकता, काही पण घेऊ शकता. आणि त्याच्यावर तुम्ही मोठं वाक्य बनवून लेंदी वाक्य बनवू शकता, किंवा एक छोटं वाक्य पण बनवता येईल आपल्याला. मग इथं बघा, इथं तुम्ही ही इज, तो आहे, इट इज, ते आहेत. आता ही इज ह्याचे ॲग्रीमेंट बघा, हिच्या नंतर इज, एम, इज, आर मध्ये काय येतं, हिच्या नंतर काय येतं, नंतर सीच्या नंतर काय येतं, इज येतं, ती आहे, ह्याचा अर्थ काय, ती आहे. मग इटच्या नंतर काय येतं, ती आहे, ते आहे. ओके, आय एम, मी आहे, वी आर, आम्ही आहोत, यू आर, तुम्ही आहेत, दे आर, ते सर्वजण आहेत, राजू इज, राजू आहे, गर्ल्स आर, मुली आहेत, देअर आर, तेथे आहे, दिस इज, ते आहे, हे आहे, आणि दिस आर, ह्या आहेत, दॅट इज, ते आहेत, आणि दोज आर, ते आहेत. ह्याच्यावर अनेक वाक्य तुम्ही बनवू शकता. मग असं आता म्हणू शकता, हे महत्वाचं काय, ही प्रोनाऊन्स आले, किंवा दीज असेल, दॅट असेल, दोज असेल, दिज असेल, ह्यांच्यानंतर वापरायचं काय, एम, इज, आर मधलं काय वापरायचं, हेल्पिंग वर्ब काय वापरलं जातं, किंवा मेन वर्ब म्हणून आपलं काय वापर करता येईल, हे ॲग्रीमेंट खूप महत्वाचं आहे. हिच्या पुढं आर वापरून चालत नाही, हिच्या पुढं इजच वापरावं लागेल, वीच्या पुढं आर वापरावं लागेल, इज वापरून चालणार नाही. लक्षात, हे महत्वाचं आहे. हे तुम्ही काय होता, तो आहे, वकील आहे, ओके, वकील आहे, डॉक्टर आहे, नंतर फार्मर आहे, शेतकरी आहे, असं बनवू शकता. विद्यार्थी आहे, मग ही इज अ लॉयर, ही इज अ डॉक्टर, ही इज अ फार्मर, ओके, ही इज अ सायंटिस्ट, ही इज अ स्मार्ट, अशी बरीच वाक्य तुम्ही बनवू शकता. मग इट इज अ ट्री, इट इज अ पेन, इट इज अ बॉल, इट इज अ मँगो. ओके, तुम्ही काही पण असं कुठला ऑब्जेक्ट घेऊन, हे कुठल्या ह्या स्ट्रक्चरमध्ये कुठलाही एखादं ऍडजेक्टिव्ह ऑब्जेक्ट टाकून वाक्य बनवू शकता. अशा प्रकारचं साधं वाक्य बनवता येईल आपल्याला, कितीतरी वाक्य बनवता येईल. राजू इज अ स्मार्ट बॉय, राजू इज अ स्टुडंट, राजू इज अ स्टुडंट ऑफ द लॉ, ओके, राजू इज अ लॉयर, अशा प्रकारचे, किंवा राजू इज स्मार्ट. त्यानंतर गर्ल्स आर व्हेरी स्ट्रॉंग, गर्ल्स आर व्हेरी ब्युटिफुल. ओके, अशा प्रकारची काही पण बनवू शकता, कुठलेही वाक्य बनवू शकता एम, इज, आर वरून, की ज्यामध्ये ऍक्शन कुठले नसते. डिस्क्राईब करण्यासाठी याचा खूप आपल्याला फायदा होतो. ओके, मी हे अशा प्रकारचे स्ट्रक्चर दिलेलं आहे, ह्याच्यावर बरेच वाक्य तुम्ही बनवू शकता आणि बनवा. तशा प्रकारे मी काय वाक्य लिहिले आहेत, देअर आर बॉयज, बघा इथे फक्त ते आहे, काय आहेत, मुले आहेत, देअर आर बॉयज. ही इज अ डॉक्टर, तो शेतकरी डॉक्टर आहे. सी इज अ फार्मर, ती शेतकरी आहे. इट इज अ पेन, तो पेन आहे. मी हे जोडलेलं आहे, तुम्ही काही पण जोडू शकता ह्यांच्या ऐवजी तुम्ही. ओके, इथं
देअर आर बॉयज, मग देअर आर गर्ल्स, देअर आर स्टुडंट्स, देअर आर लॉयर्स, देअर आर फार्मर्स असं जोडू शकता. ही इज अ डॉक्टर. ओके, ही इज अ डॉक्टरच्या तुम्ही ही इज अ फार्मर, ही इज अ सायंटिस्ट, ही इज अ लॉयर, ही इज अ स्टुडंट, ही इज अ ब्रेव्ह पर्सन असं तुम्ही वेगवेगळे शब्द जोडून वाक्य तयार करू शकता. इट इज अ पेन, आय एम अ लॉ स्टुडंट ऑफ द लॉ, वी आर लॉयर्स, वी आर स्टुडंट्स, वी आर गर्ल्स, वी आर बॉयज, वी आर अशा प्रकारचं जोडा. दे आर गर्ल्स, दे आर बॉयज, दे आर वॉट एव्हर तुम्ही काही पण जोडता. यू आर हिरोज, तुम्ही हिरो आहात. इथं बघा काय काय मी जोडलंय. हिरोच्या ऐवजी तुम्ही काय वापरू शकता, गर्लच्या ऐवजी ह्याच्या लॉयरच्या ऐवजी स्टुडंट ऑफ लॉ. हे जे रेड केलेत मी अंडरलाईन केलेत त्याच्याऐवजी तुम्ही इतर शब्द वापरा आणि वाक्य बनवायला शिका. एक सिम्पल पॅटर्न आहे. दिस इज अ बाईक, ही बाईक आहे. दिस इज अ पेन, दिस इज अ बॉल, दिस इज अ टाउन, दिस इज अ बाईक, दिस इज अ फोर व्हीलर, दिस इज अ कार, वॉट एव्हर काही पण तुम्ही घ्या आणि जोडू शकता. नंतर दॅट इज अ माय मोबाईल, तो माझा मोबाईल आहे. तुम्ही माझी गाडी आहे. ओके, दॅट इज माय मोबाईल, दॅट इज अ मोबाईल, दॅट इज अ पेन, दॅट इज अ बॉल, दॅट इज अ बाईक, दॅट इज अ गर्ल, दॅट इज अ बॉय, दॅट इज अ शर्ट, दॅट इज अ शूज असं करू शकता. दीज आर मँगो ट्रीज, ती मँगोची झाडे आहेत. मँगो ट्रीज, these are pens. Okay, these are bottles, these are laptops, these are doctors, these are whatever. हे तुम्ही जोडू शकता इथं. दोज आर लॉ स्टुडंट्स. हा एक फॉर्म्युला आहे. एमएजआर जोडा आणि कुठलाही पण घ्या, कुठलाही पण ऑब्जेक्ट घ्या इथं. आणि ह्याच्या ऐवजी तुम्ही डिअरच्या ऐवजी हिच्या सीच्या ऐवजी तुम्ही कुठलंही नाऊन घेऊ शकता आणि ते जोडू शकता. ओके, नेक्स्ट बघा. आणखी काय फ्रेजेस घेऊ शकता. फ्रेजेस बघा. फ्रेज म्हणजे काय, वाक्याचा समूह, शब्दांचा समूह. ही इज ऑन द ट्री, तो झाडावर आहे. बघ काय बोललंय. मोबाईल इज ऑन द टेबल, कुठलंही कसं आहे कुठलंही ऑब्जेक्ट घ्या आणि ते कशावर आहे अशा प्रकारे एक्सप्लेन करा एमएजआर जोडून. मोबाईल इज ऑन द टेबल अशा साह्याने तुम्ही वाक्य बनवू शकता. द प्लेन इज इन द स्काय, police is on the ground, that pen is a blue, that book is a beautiful, those books are mine, these are girls of law, Pakistan is a enemy country, I am a raw agent, then Sunil is a ISI agent. ओके, अशा प्रकारचे मराठीत पण काय वाक्य दिलेत, कशा प्रकारे त्याचा अर्थ असतो. मग ह्याच्यावरून तुम्हाला सिम्पल सेंटेन्स बरीच वाक्य बनवता येतील. तर त्या तुम्हाला एक छोटासा असाइनमेंट दिले आहे. तुम्ही अशा प्रकारचे वाक्य बनवा. कुठलं पण एक सिंग्युलर नाउन घ्या, त्याच्या पुढे कुठलंही सिंग्युलर नाउन घ्या किंवा वॉट एव्हर. इथं काय फ्रेज घ्या किंवा ऍडजेक्टिव्ह घ्या किंवा ऍडवर्ब घ्या, काही पण घ्या, अशी वाक्य बनवा एमएजआर वरून. अशा प्रकारचं हे स्ट्रक्चर असतं. सिम्पल स्ट्रक्चर आहे.